आग लावायचं काम म्हणजे कोणालाच कुणाला बाईक शिकतोय हा. अरे तुझी बिर्याणी आजला बनेल ना. पार्टी म्हणजे एन्जॉयमेंट पोरं आली मामाच्या गावाला आले. बोल विचारलं ना गावावरून काय आणलं ती पार्सल करून ठेवले. काय राख भोपळा स्पेशल बिर्याणी ही बघा. ए करिश्मा नेताना बाहेर नेशील काय विळी बेसिन मध्ये धू काय की बाहेर घेऊ मागे. नाही बेसिन मध्ये धू बाहेर नको. जा फटाफट चला थोडा वेळ आराम करा मॅरिनेशन करा आणि करिश्मा आहे की करिश्मा अरे बाबा ती चिकनची आहे ना खराब हा बस अर्धा तुकडा दे ना किती द्यायचं. आमच्याकडे आज बघा जेवणाचं प्लॅनिंग चाललंय पार्टी चालले म्हणजे संध्याकाळी करणार आहे आता. दुपारची वेळ आहे आता वाजलेत आता मला वाटतं 2 वाजले असतील. तर सगळं सामान आता घेऊन आले तर सगळं मॅरिनेशन करून ठेवतायत भोपळा आणि कुणालचे बाबा. आमचे शेट बघा 1 मिनिट बाबू ए बबुड्या ए चिकलू आता परत चिखलात लोळून आला होता हा. आंघोळ घातली डबल आणि आता झोपलाय बघा कसा उशीवरती तो पण. ए बबुड्या चला उठला सगळेजण उठले. आणि हा दुसरा बघा हा बघा काय फुल डिप्रेशन मध्ये बांधून ठेवले म्हणून लबाड. आणि केस बांधायची कामं चालू आहेत. थांब तुला सोडणार पण जरा थांब. आणि तिथे चाललंय आग लावायचं काम म्हणजे आग लावायचं काम म्हणजे रान पेटवतात ते बघा सगळं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक हे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज बऱ्याच दिवसानंतर मी बघा ह्या साईडला आलेली आहे कारण हे जे रान आहे आता हळूहळू मोकळं होत चाललेलं आहे. आता पण थोडंसं जाळून टाकलेलं आहे. आता बघूया किती झालं ते जरा बघते. आज की नाही आमच्याकडे पार्टी आहे छोटीशी ज्याची तयारी आपण मगाशी बघितली. पार्टी म्हणजे भोपळा आणि कुणालचे बाबा दोघंजणं स्पेशल डिश बनवणार आहेत. म्हणजे ते एक्सपर्ट आहेत ना त्या डिशमध्ये. त्याच्यामुळे सगळ्यांची मागणी होती की तुम्ही दोघांनी बनवा. त्याच्यामुळे मग आज छोटीशी पार्टी करायची. आता वाजलेत किती 6 वाजलेत. आता भोपळा वगैरे आहेत ना ते गेलेत धरणावरती मासे आणायला. त्या दुपारी आणि तो हे गळ टाकून आला होता माशांचा. आता भेटतील की नाही काय माहीत नाही पण जर काय सापडले मासे भेटले गळाला तर ते चुलीवरती काय भाजून त्याला खायचेत. म्हणजे असं त्यांचं सगळं प्लॅनिंग चालू आहे दुपारपासून. त्याच्यामुळे जास्त लांब नको जाऊ रे. तो बघा भोपळ्याची आता स्कूटी घेऊन चाललाय कुणाल. आता काळोख व्हायला आला की नाही. आता अंधार कधी पण होईल. ऐकला अहो कुठपर्यंत जाऊन आला रे. कुठपर्यंत जाऊन आलास. कुणालला बाईक शिकतोय हा. बुरमावण्यात गेला. शिकला बाई पोरगा बाईक स्कूटी चालवला स्कूटी. आणि तो शेरू बघा कुठे पळाला स्कूटीच्या आवाजाने. तो रानात गेला तो बघा. ए या घरात शेरा 10-12 येतील. बघू दे किती भेटले. 2 भेटले वाटतं. पण ते बारकीचे आहेत छोटे. काय बारक आहे हा एक बघा काय होणार आहे. अहो ठेवायचं ह्याचे काय तंदुरी बनवणार आहेस. ठेवायचे उद्या अजून का भेटतील तर आता ते ठेवणार कुठे ते आता त्याला. त्या माशांचं नाव काय पण बघा. चूल इथे पेटवले कुणालच्या बाबांनी आणि आता इथे जेवण करायला सुरुवात करणार आहेत. चला इकडे बघा बिजी आहेत ते बघा. लाईटीचा बंदोबस्त करतायत.
ह्याच्यात टाकूया ना. तिथे बोर्ड बघ. त्या कडुनिंबाच्या झाडाला घ्या, जिथे येतो ते बोर्ड कडुनिंबाच्या झाडापर्यंत. आणि इथे जास्त एवढी गरज नाही तिकडे न्यायला चुलीकडे. प्रकाश पूर्ण येणार. कांदा टोमॅटो कापायची तयारी. बोप्या किती किलो बिर्याणी बनवणार आहे? 2 किलो. 2 नाही 1 किलो. इथे 1 किलो पण नाही 2 किलो झाले. हा 1 किलो चिकन 1 किलो तांदूळ आहे. हा मग 2 किलो. 2 किलो. 2 किलोची बिर्याणी कुणा भोप्या बनवतो या, कुणाला नाही भोप्या. चला वायर काढ. प्रिया वायर वर गेले. लाईटीचा बंदोबस्त चाललेला आहे. उजेड हवा ना. भोप्या चुलीवर बनवणार का गॅसवर आहे? गॅसवर. गॅसवर बनवणार आहे. मला वाटलं चुलीवर बनवणार आहेस. चुलीवर ते मामा आणि करतील ना. तंदुरी बनवणार चुलीवर. हा. चुलीवर दुसरी रेसिपी. तर इथे सर्व जी कामं होती ना सगळ्यांना वाटून दिली होती आणि त्या पद्धतीने इथे सर्व करायला की नाही सुरुवात केली. पण मोठं काम होतं बिर्याणी करायचं. भोप्या करणार होता पण मी पण ठरवलं की थोडीफार त्याला मदत करेन, कारण मसाल्यांचा बघा अंदाज असतो ना तो त्याला समजत नव्हता. त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं की नाही मी मदत करीन तुला थोडीशी. त्याची भरपूर अशी तारीफ ऐकली होती की छान बनवतो बिर्याणी. त्याच्यामुळे त्याला मी असा आग्रह केला की नाही तुझ्या हातची बिर्याणी मला खायची. आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम ठरलेला आहे पार्टीचा. तर इथे कुणालच्या बाबांनी बघा सर्व म्हणजे करायला सुरुवात केली. काय याला म्हणतात, मला वाटतं तंदुरी चिकन म्हणतात, मला पण नक्की बघा नाव माहीत नाही आहे, पण छान बनवतात ते. त्यांचं अर्धं बनून झालं होतं आणि थोडंसं जे बिर्याणीचं असतं ना ते चुलीवरतीच करायला ठेवलं होतं. म्हणजे अगोदर ठरवलं होतं की गॅसवरती करायची, पण नंतरला एकाकी सर्व प्लॅन याने चेंज झाला आणि मग भोप्या म्हणाला की नाही मामी आपण चुलीवरतीच करूया. तर म्हटलं चालेल. आणि चुलीपेक्षा गॅसवरती वेळ जास्त लागतो, पण चुलीवरती की नाही पटकन बनतं, कारण आग आहे ना चुलीवरती बघा भरपूर अशी पेटते. अरे तुझी बिर्याणी आजला बनेल ना? बघा तरी एका मच्छीच्या मागे एवढा टाइम लागतोय. जा ते मामाचं पण होत आलं. झालं का आम्ही म्हणजे मुंबईला असताना ना असे फॅमिली गेट टुगेदर म्हणजे असे फॅमिली पार्टी असतात ना त्या बऱ्याच व्हायच्या. पण गावी आल्यापासून सगळं म्हणजे बंदच झालं होतं. 2-2.5 वर्ष झालं तुम्ही बघताय काहीच नव्हतं, कारण सगळीजण लांब लांब त्याच्यामुळे शक्य नव्हतं ही गोष्ट. पण आता म्हटलं चला सगळं व्यवस्थित झालेलं आहे, तर सुरुवात बघा झालेली आहे. आणि हे सगळं आम्ही मिस करत होतो, कारण माणसांमध्ये आपण राहिलेलो आहोत. तसं एकटेपणा असेल ना तर नाही आपण जास्त दिवस एकटे असं राहू शकत. तो टोप पुढे ठेव ना आणि ती जाळी जाऊ दे पाठच्या साईडला, तुला आग लागेल. आणि टोमॅटो किती घेऊ ते सांग. आता तू कापलंस किती टोमॅटो? काय नाही कापणार मी आता. टोमॅटो काप 2-3. कोशिंबीर भरपूर पाहिजे ना? 2-3 कापू. हा 2-3 काप. कांदे कुणालने बघा सलाडचं काम कांदे किती कुणालकडे. कापू? कांदा घेतलास ना यातला? झाला आमचा सलाड. कांदा घेतलाय थोडाच घेतलाय. आम्ही कांदा टाकते, तू 2-3 टोमॅटो टाका. तू 2 टाकलंस तरी भरपूर होईल. बस. आणि थोडीशी कोथिंबीर पण आहे इथे. कुठे आहे? हे बघ दादाने कापून ठेवलं ना. एवढे असेल काय दादाला लागेल. लिंबू काढ फ्रीज मधला. हा इथे बनवतोय. गॅस डबल वाया कशाला? चुलीवर ठेवायचं चुलीवरती. टाइम भरपूर लागेल. कसं नाही उलट चुलीवर फास्ट होईल पुन्हा. बसबसम पेटली फास्ट. मामी टाकू कांदा. त्या पुढं कर. टाक कांदा टाक. शिरूरा बांध. ए हमारा को नहीं पूछने का, तुम लोग का पगार तुम लोग ने देखने का, हमारा पगार तुला ठेव. सगळा नको टाकू ना मामी. बघ तू घे टाक सगळं. मला काय मग तुम्ही हा पाणी टाक वाडग्यातला टाक. काय झालं? आता झाकण ठेव परत. थोडासा फीडबॅक द्या आपल्या पार्टीबद्दल. काय तुम्ही काय कुणालचे बाबा देते. काय फीडबॅक. पार्टी म्हणजे काय एन्जॉयमेंट. पोरं आली आहेत. मामाच्या गावाला आलेत. हा मामाच्या गावचं एन्जॉयमेंट पाहिजे की नाही ते आहे, बाकी काय. मजा नाही लाईफ. तंदुरी फक्त मामा नाही तर लाडका मामा असं बोलते. तंदुरी आणि बिर्याणी. ए मी तुम्हाला एक विचारते, तुमचे 2 मामा आहेत ना, मग तुम्हाला कोण आवडतं भोप्या? ते बघ तिकडे दोघांची. हे बाबा निखारे सांडले. नाही नाही विद्या. ए भोप्या 2 मामा आहेत ना, मग कुठला मामा आवडतो?
मोठा मामा हे तुझा गो छोटा पण आहे ते तसा बघा. चांगला ते पण आहेत ते छोटा बघा पण आहे. पण तो सनकी आहे कधी कधी रागावतो ना तो मामा कधी वायर हलून जातो. हा मामा कधी रागवत नाही ना तो नेहमी प्रेमच देतो असं आहे ते मामी पाणी आता बघा पाणी बस जरा झाकण ठेव त्याच्यावरती छोटा मामा सनकी आहे ना आपला. वायर हल्ली की सनक आता झालंय पण चिकन थोडा शिजला पाहिजे ना हा सुद्धा करिश्मा आज आम्ही दम बिर्याणी ए ती बघ तुझ्या मम्मीला बोल विचारलं ना गावावरून काय आणलं ती बघ ती पार्सल करून ठेवले काय राग हा तोंड बिंड दाखव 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 डबा दाखव हे बघ खरोखर ठेवलाय का करिश्मा फक्त चिकटपट्टी लाव हा हे बघ हे बघ राग भरून ठेवले मम्मीला बोल भांडी घासायला राखाडी आणले राग भरून ठेवले बघ हो, तुला आम्हा पार्सल दाखवतोय त्याच्या आम्हा. रात्री थांबा ना त्याच रात्री त्याचं तोंड धुणार नाही धुतलं नाही ना तर नाव नाही ते डोक्यात आपण काढ इकडे ए फेस पॅक आहे फेस पॅक पॅक बनवीन बघा त्याचा ते सच्चा मा आमचे फोटो काढा ना तुमच्या स्टेटसला ठेवा ना हा मग तेच बिर्याणी काढ जरा स्टेटसला ठेव तंदुरी विंदुरी गावी दाखव मग आम्ही स्टेटसला सगळे दिसेल तसं काढतो. मॉल कोण नाही होता त्या मॉल इकडून काढ. बाहेर जाऊन का बाहेर जाऊन भोक्याला. कुठे बाहेर नेऊ ठेव त्यांना पण खेळायला नको मस्ती करायला पाहिजे ना मोड करिश्माला, मोड. तुम्हाला मी जेवण दाखवत्या भोप्या स्पेशल बिर्याणी ही बघा ही बिर्याणी आता कुणालच्या बाबांनी केलेलं काय म्हणतात त्याला तंदुरी चिकन जे अर्ध खाऊन झालेले बनवतात आणि ही कुणालनी आणि श्रद्धाने बनवली कोशिंबीर असं सगळ्यांनी मिक्स केलेलं जेवण आहे चला बसा सगळ्यांनी जेवायला ए, शेरू वेटिंग मध्ये माग्या बाबा खाय बा. माझा सेम आहे ना. हा मिक्स कर आईचा छोटा आहे माझा छोटाच आहे. कुणालचे बाबा ना मिक्स करतायत हा नाही तसं नाही पिन छोटा झाला छान सुगंध. हा छान सुगंध झाला. भोप्याने कलर आहे ना सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरूला ते बघा त्यांचे बाऊल घेतात आणि मग सगळ्यांना पहिला दोनों को देने का बाद भोप्या कलर देतात तुला तर तिथे तिथे हा भोप्या कलर कम झाला. कलर थोडासा हवा होता ना हा वेगळा रंग एक पाहिजे होता हा जरा थांबशील, जरा उभी राहा. दोघांना द्यायचं ना. हा पहिला तर दोघांना देत ए, शेरू खाली बस शेरू खाली बस खाली बस sit down दे माझ्या बाजूला ये थोडी मिक्स करणार नाही त्यांना जास्त नाही चिकन त्या द्यायचं दोघांना द्यायचंय ग रे बाबू. ए तुम्ही सगळेजण खाताय जरा फीडबॅक द्या भोप्याने बिर्याणी मध्ये कशी झाले तंदूर तंदूर कसा झाला तंदूर मला पोरींना विचारते पोरींना काय का श्रद्धा हा आणि कोशिंबीर कुणालने बनवले ना हा कोशिंबीर पण छान झाले कोशिंबीर चांगली झाले सगळ्यात जास्त आणि बिर्याणी तिला काय जवळ ती कोशिंबीरच द्या. तिला फक्त कोशिंबीर आणि पोट असलं बिर्याणी शपथ आता मामा यांनी पहिला संपवून पण टाकला शेंदूने. आता वाग्यात जाईल ना खायला नाही खाणार नाही हाय अजून त्यात हा, ये. तर इथे आता की नाही एक गाणं वाजतंय कॉपीराईट क्लेम येईल म्हणून व्हॉइसवर मला करावा लागतोय एक मोठा जोक भोप्याने केला होता दोघीजणी भांडी घासत होतं ना त्या दोघींचा भांडी घासताना त्याने व्हिडिओ काढला त्याचा शॉर्ट व्हिडिओ तयार केला त्याला एक पिक्चरचं गाणं त्यात ॲड केलं आणि ते गाणं पण असं होतं ना की हसून आहे ना आम्ही सगळे अगदी बेजार झालो होतो भरपूर आम्ही हसलो होतो व्हिडिओ पाहून आणि म्हणजे करिश्माला त्याने भरपूर चिडवलं होतं भांडी वगैरे घासताना आणि म्हणजे दाखवायचं होतं तुम्हाला पण नको म्हटलं कॉपीराईट क्लेम येईल पण झोपी आता. झालं भरपूर हसलेलो आहे आम्ही मला Bye, you are like. 2-2.5 वर्षाचा आम्ही एकदम हसून घेतोय 4-5 दिवस झाले आज ज्याला जास्तच आता पण मोठा जोक झाला होता आता सांगायला बसले तर भरपूर गोष्टी आहेत आणि उद्या पण एक खास दिवस आहे पण ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी आणि हा आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते कसा वाटला जरूर सांगा आवडला असेल लाईक शेअर जरूर करा काहीतरी बोला आम्ही फक्त ऑफ कॅमेरा फक्त बोलतो फक्त बस बाकी काय बोलावं आता व्हिडिओ तू संपवते आहे त्याला झोप येते आम्हाला विचारलं ना आम्हाला कोणता मामा आवडतो तसं मामाला विचार बाय बाय सर्वांना चला